सध्या शरद पवारांच्याविषयी संशय व्यक्त केला जातो. शरद पवारांच्याविषयी संशय व्यक्त करणं हे काही नवं नाही. त्याला पवारांचं राजकारण माहिती आहे. त्यांना अशा प्रकारचे संशय अनेक वर्ष अनेकजण घेतात. त्याच्यामागची कारणे वेगळी आहेत, त्या खोलात जायला नको. पण एक गोष्ट सांगावीशी वाटते, महाराष्ट्रात पुलोत्तर सरकार स्थापन झालं तेव्हा शरद पवार हे काँग्रेसमधून बाहेर पडले. पुन्हा ते काँग्रेसमध्ये गेले, पुन्हा काँग्रेसमधून बाहेर आले. ते पुलोत्तर सरकार झालं तेव्हा त्यांच्याबरोबर जनसंघ होता. असं जे आत्ता हाकाठी पेटत आहेत ते वस्तुस्थिती नाही. त्यावेळी जनता पक्ष होता. जनता पक्षात चार मोठे पक्ष विलीन झाले, त्यातला समाजवादी पक्ष, त्यानंतर जनसंघ, संघटना काँग्रेस आणि आणखी काही असे मेजर पक्ष त्यात सहभागी झाले. सगळ्यांचा मिळून जनता पक्ष झाला. महाराष्ट्रात जनता पक्षाचे 100 पुढे लोक निवडून आले. पण काँग्रेस आणि इंदिरा काँग्रेस हे दादा आणि तिरपुडे यांचं सरकार झालं. दादाकडे जास्त संख्या होती, तिरपुडेकडे कमी होती. पण त्या दोघांचं म्हणून सरकार झालं कारण ती त्यावेळेसची राजकीय गरज होती त्यांची. जनता पक्षाकडे होतं पण त्यांच्याकडे अपक्षांचा पाठिंबा नव्हता. त्यामुळं त्यावेळी पवारांची भूमिका त्यावेळची वेगळी होती. त्यांना हे तिरपुड्यांच्याबरोबर काम करायची इच्छा नव्हती. तिरपुडे अत्यंत विचित्र पद्धतीनं वागत होते. दादासारख्या सभ्य माणसाला ते परवडत नव्हतं, दादाला ते सहन होत नव्हतं हे पवारांनाही माहीत होतं. म्हणून पवार त्यातून बाहेर पडले. त्यांच्यावर सरकार स्थापन बाहेर पडून त्यांनी हे सरकार केलं. त्यावेळी ते एस एम जोशी बापू काळदातेशी त्यांचा संवाद होता. ते जनता पक्षाचे प्रमुख होते. आणि त्यावेळेसच्या परिस्थितीचा जर आज थोडासा अंदाज घेतला, त्यावेळेस जनता पक्षात बापू काळदातेंना मुख्यमंत्री करायचं होतं. पण संघटनेत त्यांना विरोध होत होता. जनता पक्षात त्यातल्या जनसंघाचा विरोध होता आणि अन्य घटकाचा पण विरोध होता. त्यामुळं ते होऊ शकले नाहीत. शरद पवारांनी बरोबर आपली माणसं आणली आणि मग ते सरकार झालं. त्याच्यामुळे शरद पवारांनी बी जे पीबरोबर केलं हे म्हणणं दादांत खोटं आहे. बी जे पीची स्थापना पुढे झाली आणि मग पुढे महाराष्ट्राच्या राजकारणात अनेक गोष्टी झाल्या. आत्ता पहाटेच्या शपथविधीनिमित्तानं जे चर्चा चालू आहे, मध्यंतरी अटल बिहारीचं सरकार आलं. वाजपेयीचे आणि शरद पवारांचे संबंध उत्तम होते. खरं जसे ते काँग्रेसमधून बाहेर पडले तसे त्यांनी सगळे डावे उजवे जे काय असतील त्यांच्यावर त्यांनी संवाद ठेवला. त्यावेळेस अनेक बैठका व्हायच्या मुंबईत. पहिले काही वर्ष ते मुख्यमंत्री राहिले पुलोत्चे, नंतर विरोधी पक्ष राहिले आणि त्यांनी राष्ट्रीय पातळीवर राजकारण केलं. त्यावेळी अनेक बैठका मुंबईत झाल्या. चंद्रशेखर होते, अनेक मोठमोठे नेते होते त्या काळातले. त्याच्यामुळं त्यांचं ते चालायचं ते घडायचं. आणि पुढे त्यांनी 85 निवडणुकी विरोधी पक्ष म्हणूनच लढवली. त्यांच्यावर 50-52 लोकं आले. त्यावेळेस बी जे पीसुद्धा बाहेर होती. ते आघाडीबरोबर राहिले पण पवारांची संख्या असल्यामुळे त्यांचा विरोधी पक्ष येतात आणि तेच विरोधी पक्ष नेते झाले. पुढे ते काँग्रेस पक्षात आले, पुढे ते मुख्यमंत्री झाले, तो भाग वेगळा. आज हा विषय काढण्याचं कारण असं आहे की सातत्यानं त्यांनी देवेंद्र फडणवीसला सांगितलं की मी हे सरकार स्थापन करायला माझी अनुमती आहे. हे दादांत खोटं वाटतं. त्याचं कारण असं, पवारांना करायचंच होतं त्यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला बरोबर घेऊन, तर ते सरळ करू शकले असते. कारण 14 निवडणुकीत त्यांनी राज्यात स्वतःहूनच घोषणा केली होती. कुणाशी चर्चा केली मला माहीत नाही. मी ते एका चॅनलवर होतो तेव्हा माझ्यासमोरच ते बातमी आली. पवारांनी भाजपला बिनशर्त पाठिंबा दिला. तर आम्ही जेव्हा लोकांना विचारलं, त्यांच्या पक्षातल्या काही लोकांना आणि आणखी अन्य काही ना, ते म्हणे राज्यात अस्थिरता असू नये म्हणून त्यांनी पाठिंबा दिला. पण सभागृहात त्यांनी वोटिंग केलं नाही कधी. मी त्यावेळेस वेगळ्या भूमिकेत होतो, वेगळं काम करतो. पण मी डोळ्यानं पाहिले सभागृह राष्ट्रवादी काँग्रेसच्या कोणत्याही नेत्यांनी अध्यक्षांच्या निवडीच्या हात वर केला नाही. त्यांनी त्यांची भूमिका कायम राहिली, ते तटस्थ राहिले. राजकारणात संसदीय कामकाजात तटस्थ राहणे हा एक भाग वेगळा. त्यामुळं पवारांनी भाजपला पाठिंबा दिला असं काही झालं. हां, त्यांनी एवढं सांगितलं 14 की आम्ही तुम्हाला बिनशर्त पाठिंबा देतो. पण दिला असं नव्हतं. देतो आणि दिला या शब्दात फरक आहे. आणि तसं घडलं. आणि आत्ता जर पवारांना करायचं होतं ते सरळ सांगितलं असतं, हो माझा पाठिंबा आहे तुम्हाला देवेंद्र, तुम्ही करा. उद्धवशी कशाला बोलायचं? ते पंतप्रधान
मोदींना दिल्लीत पार्लमेंट हाऊसमधून भेटले आणि त्याच्या लाईव्ह लोकांनी पाहिलं, ते म्हणू शकले असते ना, हो आमचा पाठिंबा आहे. त्याला कोणाची भीती होती? जर त्यांना पाठिंबाच द्यायचा होता तर छुपा कशाला द्यायचा? जेव्हा संवाद होतो एखाद्या आघाडी स्थापन होतो तेव्हा मतभेद थोडे बहुत किरकोळ असतातच, ते मतभेद होते तेव्हा. मी पवारांचं समर्थन करत नाही, पण ज्या पद्धतीनं आत्ता लोक सांगत आहेत की नाही नाही त्यांनी केलं, हे आमच्या जरक्याला पटण्यासारखं नाही. असेल काही कारण? ते देवेंद्रने त्याच दिवशी सांगायला पाहिजे कसं पवारांनी होकार दिला. दिले असते तर सकाळी 7:50, 7:30 शपथविधी झाला, एका तासाभरात त्यांची सगळे माणसं कसे काय आले? मग ज्यांना त्यांनी दादाने आश्वासन दिलं होतं किंवा मंत्री करणार होते ते एकदम माणसं आले कशी काय? ते नव्हते तर अजितदादा एक दोन दिवस का घरी बसून राहिले? ठरलेलं होतं ते का केलं नाही? याच्यामुळे हे जे म्हणणं आहे, पवारांचा मला पाठिंबा होता आणि नंतर मी म्हणतो, हे सगळं निवडणुकीच्या काळातला गोडबंगाल आहे, याच्यात काही दम नाही. तुम्ही पवारांना आक्षेप घेऊ शकता, पवारांच्या राजकीय भूमिकेविषयी बोलू शकता, त्यांच्या विश्वासार्हतेविषयी बोलू शकता, पण लोकाला दिशाभूल करून काहीतरी सांगणं हे काही योग्य नव्हे. हां, जे तुम्हाला म्हणाय तुमच्या अगदी ठोस मुद्दा असेल तर तुम्ही बोला, पवार बोलतील. ते पवार खोटं बोलतील लोकाला कळेल ना. तुमच्याकडे काही असा टॉक झाला आहे, काही चर्चा झाली आहे, काही तुम्ही लिखित स्वरूपात तुमच्याकडे कागद आहेत ते दाखवा तुम्ही, ते नाही काय. ते न करता तुम्ही म्हणताय की नाही पवारांशी माझं बोलणं झालं, त्यांच्या सांगणं अजितदादांनी आमच्याबरोबर आघाडीत आहे, युती चालली, हे कसं शक्य आहे? त्यामुळे ज्या पद्धतीनं तुम्ही धूळफेक आहे, कदाचित खसबा आणि पिंपरीच्या पोटनिवडणुकीच्या तुमची ही काही चालू असेल, ह्याच्यानं जो राजकारण पाहतो अभ्यासक त्याला यातला वस्तुस्थिती माहिती आहे. पवारांच्या क्रेडिबिलिटीविषयी कोण काय बोलायचं ज्याचा त्याचा भाग आहे, ज्याला जे वाटतं त्यांनी ते बोलावं. पण माझ्या दृष्टीनं नको त्यावेळेस खोटे आरोप करून सत्य ते असत्य सांगण्याचा प्रयत्न होऊ नये. पवारांनी सांगितलं असत्य बोलू नका, तुम्ही एक सुसंस्कृत नेते आहात, पण जे म्हणाल ते म्हणा, संपलं ते. काल दादांनी सांगितलं झालं, 3 वर्ष झाले, सगळा विषय संपला, आता पुन्हा उकरून काय करताय? पण राजकारणात काही घडू शकतं. त्याप्रमाणे माझ्या मताप्रमाणे पवारांना एकदा ऑफर होती, प्रमोद महाजननी ते अनेकदा सांगितले, पवारांना आम्ही ऑफर दिली. गुजरातमध्ये जेव्हा भूकंप झाला तेव्हा वाजपेयींनी सांगितलं, पण पवार म्हणाले मी तुमच्यावर येणार नाही, पण राष्ट्रीय प्रश्नात सहकार्य करतो. आणि ते त्यावेळी गुजरातमधल्या भूकंपाच्या संदर्भात जी काही कमिटी होती त्यात त्यांनी काम केलं. मुंबईत त्यांचा एक सत्कार झाला त्यांच्या वाढदिवसानिमित्त, त्याला वाजपेयी आले होते, त्याला चंद्रशेखर आले होते, अनेक मान्यवर होते. पवारने तेव्हाही आपली भूमिका जी आहे ती सांगितली, आणि अटलबिहारींना कल्पना होती पवार कोणत्या भूमिकेत आहेत, मोदींना कल्पना आहे ती कोणत्या भूमिकेत. पवार यांच्याशी दोस्ती करतात, म्हणजे सुसंस्कृतपणाची दोस्ती असते, पण याचा अर्थ ते त्या पक्षावर गेले जायचं आहे असं होत नाही. आणि त्यांना जायचंच होतं, त्यांना अडवणार कोण होतं? पक्षाचे सर्वसर्वात ते तेव्हाही होते, आजही आहेत, उद्याही आहेत. त्यामुळे हे ज्या पद्धतीनं सांगितलं असतं ही निव्वळ धूळफेक आहे. माझ्या दृष्टीनं याच्यात काहीही निष्पन्न होणार नाही, पण निवडणुकीच्या काळात सगळं सत्य असत्य आहे तर काही भाग नाही. आत्ता ज्या पद्धतीनं देवेंद्र फडणवीसांनी हे सांगितलं ते मात्र न पटणार आहे. त्यांच्याकडे खरोखर काही असेल तर त्यांनी पुढे वाट कशाला पाहायची? त्यावर तो सभा लोकांना सांगून मोकळा व्हायचं. म्हणून माझ्या दृष्टीनं एकच विषय राहतो, तो म्हणजे लोकांच्या आपल्या विरोधी पक्षाच्या नेत्यांच्या प्रामाणिकपणाशी शंका घेणं बरोबर नव्हे. राजकारण तुम्ही राजकारण करू शकता, संसदीय राजकारण अनेक गोष्टी होतात. माझ्याकडे अशा अनेक बाबी आहेत जे पवारांनी तुम्हाला सांगितलं आणि तुम्ही ते ऐकलं आणि ते केलंसुद्धा. पी के अलेक्झांडर राज्यसभेला कसे गेले हे मला माहिती आहे, हे तुम्हालाही माहिती आहे, लोकांना सांगत आहे. त्यांनी प्रयत्न केला, त्याच्याबरोबर कुणाला तिकीट द्यायचं होतं ते भाजपच्या नेत्यांना माहिती आहे. प्रमोद महाजनच्या निधनानंतर अकाली नेत्यानंतर ती जागा रिक्त झाली होती, किंवा पवारांनी काय भूमिका घेतली होती हे त्यावेळच्या लोकांना लक्षात आहे. किंवा महाजन कुटुंबियाला तर माहिती आहे, आम्हा पत्रकारांनाही माहिती आहे, महाजन कुटुंबियाला माहिती आहे, पण झालं नाही तेव्हा, त्यांना पाठिंबा मिळाला नाही. हे सगळंच आता इतिहास फार वेगळा आहे, अनेक लोकं आहेत, अनेक लोकं नाही आहेत. असो,
पण ह्या ताज्या घटनेवर पहाटेच्या शपथविधीच्या निमित्ताने जो काही राळ उडवण्यात ती त्यात काही तथ्य आहे असं मला वाटत नाही.